नमस्ते. मी रव्याचा उपमा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा 1 वाटी रवा आहे, कच्चा आहे, म्हणजे तो भाजायचा आहे. त्यासाठी हे बटाटा एक घेतलं होतं, म्हणजे साल काढून आहे ना वरचं कच्चं, हे जरासं शिजवून घेतलं आहे मी. म्हणजे कसं आपल्याला पटकन बनवायचं असल्यावर आहे ना असं गोष्टी करायची. म्हणजे हे बटाटे आणि वाटाणे आहेत ना, हे 1 वाटी वाटाणे घेतले आहे. म्हणजे वाटाणे आणि बटाटे आहेत ना, म्हणजे शिजवून घेतले आहे, म्हणजे अशी उबळून घेतली आहे. त्यासाठी हे अर्धा लिंबू आहे, 1 टोमॅटो आहे, बारीक करून घेतला आहे. त्यासाठी आहे ना हा खोबरा आहे थोडासा, ही साखर चवीपुरती घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जसं गोड लागेल तसं घ्यायची. हे मीठ आहे चवीपुरतं. ही शेव आहे, शेव म्हणजे कशाला वरती अशी टाकायला लागते ना त्याच्यासाठी. ही कोथिंबीर आहे थोडीशी, अर्धी वाटी. हे 2 लाल मिरची आहेत. हे 2 हिरव्या मिरची कापून घेतल्या आहेत. हा 1 छोटासा कांदा घेतला आहे कापून. त्याला हे कढीपत्ता फोडणीसाठी आहे, 2-4 पानं आहेत. आणि हे जिरं आणि मोहरी हे पण फोडणीसाठी आहे. आणि हे तेल आहे, 1.5 चमचा घेतला आहे. आणि त्यासाठी आहे ना गॅस पेटवला आहे, त्याच्यामध्ये हे कढई ठेवले रवा भाजायला. आणि त्याच्यामध्ये आहे ना अर्धा चमचा घी टाकला आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना उपम्यामध्ये ओतायला आहे ना हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे उकळी यायला. आता मी रवा भाजून घेते. थोडासा कलर चेंज व्हायला द्यायचा, म्हणजे जास्त भाजायचा नाही रवा. रवा असा मस्त आता भाजायला आलाय. आता मी जरा गॅस बंद करते आणि गरम भांडा आहे ना, म्हणून तर जरा म्हणजे रवा आहे ना त्याच्यामध्ये हलवत राहते, म्हणजे तो चांगला त्याच्यामध्येच भाजेल. रवा आपला मस्त भाजलेला आहे. आता मी दुसरी कढई ठेवते. कढई ठेवली. आता मी जरा गॅस आहे ना बारीक करते. त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल टाकलंय, त्याच्यामध्ये 2 मिरची टाकते. आणि हे जेवढं साहित्य फोडणीसाठी घेतलंय ना हे आता सगळेच एकदमच टाकते. कारण का माहिती आहे का, आपली भाजी कशी शिजलेली रेडी आहे ना, वाटाणे वगैरे, वाटाणा बटाटा हे शिजलेलं आहे. त्याच्यामुळे आता काय आपल्याला शिजवायची गरज नाही. म्हणजे आता आपण कसं झटपट करायचं. आता थोडं गॅस फास्ट करते. हे असं सगळं फोडणीचं साहित्य आहे ना असं मस्त भाजून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आता ही टोमॅटो टाकते. अशी 1 मिनिट अशी जरा हलवत राहायची, म्हणजे कशी टोमॅटोतलं पाणी आहे ना ते सगळं म्हणजे मरून जातं. हे आपलं फोडणीचं साहित्य मस्त आता झालंय बघा, छान भाजलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बटाटे ते टाकते. म्हणजे आपल्याला उपमा करायचा असलं ना त्या आधी ठरवून ठेवलेलं असलं ना तर आपण वाटाणे आणि बटाटा एक आहे ना उकडून ठेवायचं. 1 बटाटो, थोडेसे वाटाणे असे कसे माहिती आहे का उबलून ठेवायचे आणि असं पटकन झटपट करायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना ही थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि थोडीशी कशी वर म्हणजे अशी वर जरा दाखवायला लागते ना त्याच्यासाठी ठेवते. हे सर्व आपली भाज्या मस्त फ्राय झाले आहेत. आता त्याच्यामध्ये रवा टाकायचा होता. तो पण असा करून आहे ना मिक्स करायचा एकदम. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडीशी साखर टाकते, म्हणजे चवीपुरती 1 चमचा टाकायची. म्हणजे आपल्याला गोड जास्त लागलं तर गोड टाकायची. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते, 1 चमचाच घेतला होता. आपल्याला कशी साखर नाही पाहिजे असली ना तर नाही टाकायची साखर. हे थोडंसं खोबरं आहे, ओलं खोबरं. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. आपलं एकदम मस्त साधं आणि सोपं भाजीचं. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी उकडून पाणी घेतलंय ना उबळून, ते आता ओतते. आता थोडा गॅस आहे ना बारीक करायचा, नाही तर लगेच कसं पाणी आटून गेलं ना मग रवा शिजायचा राहतो. आपलं मस्त छान झालं आहे. आता गॅस एकदम मी बारीकच केलेला आहे.
आता याच्यावर मी झाकण ठेवते. तो बारीक रवा आहे ना, त्याच्यामुळे कसं तो लवकर शिजणार. आता झाकण ठेवलं आहे म्हणजे 2 मिनटासाठी. आता आपण बघूया. मस्त 2 मिनटं झालेली आहे. हे बघा आपला उपमा छान झालेला आहे. भाजीचा रवा उपमा एकदम मस्त झालेला आहे बघा. आता याच्यावरती आहे ना, हे असं लिंबू पिळायचं. लिंबूच्या ऐवजी दही घेतलात ना तरी पण चालेल, असं थोडासा 2 चमचा, म्हणजे कशी त्याला वेगळी जरा चव येते. मस्त छान झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. बघा किती मस्त झाला आहे. भाजीचा रवा उपमा आपला छान झालेला आहे. त्याच्यावर अशी आहे ना बारीक शेव आणायची आणि अशी टाकायची थोडीशी. हे खोबरं आहे. आपली डिश मस्त तयार झालेली आहे. असं तुम्ही पण बनवा मस्त.